सर्व बाजूने आपल्याला WD-40 यूज जो काही डस्ट असेल तो सगळा निघून जाणार। नमस्कार मित्रांनो, मी अमित सावंत तुमचं स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अमित सावंत ब्लॉग। सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत चैन क्लिनिंग आणि लुब्रिकेशन। सो अजूनपर्यंत मी 3 वेळा तरी केलं आहे, कारण एव्हरी 500 किलोमीटरमध्ये मी लुब्रिकेशन आणि चैन क्लिनिंग करतो। सो आज मी करणार आहे, तो तुम्हाला दाखवण्यासाठी ही व्हिडिओ करत आहे, हा ब्लॉग करत आहे। सो व्हिडिओला स्टार्ट करूया। आणि या व्हिडिओमध्ये आपण सगळं बघणार आहोत की यासाठी कोणते प्रोडक्ट लागतात, कोणते लुब्रिकेशन लागतं, सगळं आपण पाहणार आहोत। पण व्हिडिओला स्टार्ट करूया। सो असे काही प्रोडक्ट आहे, त्यामध्ये आपल्याला लागणार आहे मायक्रोसॉफ्ट क्लोथ्स, त्यानंतर टी शेप पाना लागणार आहे फ्रंट सॉकेट ओपन करण्यासाठी, त्यानंतर चैन क्लिनिंगसाठी लागणार आहे WD-40 आणि लुब्रिकेशनसाठी मी यूज करतो यमाल्यूब, पहिल्यापासून तेच यूज करतो आहे। त्यानंतर हा चैन क्लिनिंग ब्रश आहे। सो आपण चैन क्लीन करूया। सो अशी आपली बाईकची चैन आहे आणि त्यानंतर आपण क्लीन केल्यानंतर जो लूक पाहणार आहोत ते बघू शकता तुम्ही। हे आपली बाईकची चैन अशा प्रकारे ते आपण क्लीन करून नंतर लुब्रिकेशन करणार आहोत। मला एक जवळचा लूक दाखवतो, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल की क्लीन करण्या अगोदर आणि क्लीन केल्यानंतर काय फरक पडतो ते। हा जो पाना आहे त्याने मी तुम्हाला फ्रंट सॉकेट ओपन करून दाखवतो की ते पण आपल्याला क्लीन करून घ्यायचं, जेणेकरून पूर्ण आपली चैन क्लीन होईल। पूर्णपणे क्लीन करण्यासाठी आपल्याला हे फ्रंट सॉकेट ओपन करावंच लागतं। आता आतमध्ये बघा काय अवस्था आहे। सर्व आपल्याला क्लीन करावं लागेल आणि तुम्ही आतमध्ये पण बघू शकता। मी कॅमेरा क्लोज घेऊन जातो, हे बघा, हे सर्व आपल्याला क्लीन करायचं आहे, म्हणून आपल्याला फ्रंट सॉकेट ओपन करावं लागतं, कारण फ्रंट सॉकेटमध्ये पण खूप डस्ट जमा झालेली असते, ती आपल्याला क्लीन करायची असते। सो आपण चैन क्लिनिंगला आपण आता चैन क्लीन करूया आधी, त्यानंतर मग हे फ्रंट सॉकेट क्लीन करून घेऊया। WD-40 आहे ते आपण यूज करणार आहोत चैन क्लिनिंगसाठी। आणि एक तुम्हाला विनंती आहे की जेव्हा तुम्ही चैन क्लिनिंग किंवा लुब्रिकेशन कराल तेव्हा गाडी ऑन ठेवून करू नका, कारण चैनमध्ये आपली फिंगर अडकण्याची शक्यता असते। त्यामुळे तुम्ही हाताने मूव्ह करा, न्यूट्रलवर टाकून हाताने मूव्ह करा, गाडी ऑन करून चैन क्लिनिंग किंवा लुब्रिकेशन करू नका। सो आपण आता फर्स्ट आपण WD-40 अप्लाय करणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला WD-40 यूज करायचं आहे। इंजिन ऑफच ठेवून हाताने आपल्याला स्प्रे मारायचा आहे। सर्व बाजूंनी आपल्याला WD-40 यूज करायचं आहे। त्यानंतर आपल्याकडे जो क्लीनर ब्रश आहे त्याने आपण क्लीन करणार आहोत चैन।
असे पूर्णपणे क्लीन करून घ्यायचे आपल्याला. फ्रंट सॉकेट आपल्याला क्लीन करायचं असेल तर ह्या साईडने आपल्याला करावं लागेल. जो काही डस्ट असेल तो सगळा निघून जाणार. तुम्हाला मी नंतर रिझल्ट दाखवतो काय रिझल्ट येतो ते. हे पूर्ण एकदा क्लीन केल्यावर आपण जेव्हा क्लीन करतो तेव्हा पूर्णपणे क्लीन करून घ्यायचे. WD-40 यूज केल्यानंतर अप्लाय केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ 15 ते 20 मिनटं त्याला द्यायची आहे चेन क्लिनिंगसाठी. त्यानंतर मग आपण मायक्रोफायबर क्लोथने आपण क्लीन करून चेन क्लीन करून त्याला लुब्रिकेशन करणार आहोत. सो तोपर्यंत आपण फ्रंट सॉकेट क्लीन करूया. अशा प्रकारे आपली चेन क्लीन करून झाली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्या अगोदर बघितलं असेल तर तुम्ही ही चेन अशा प्रकारे होती. आणि आता सगळं क्लीन केल्यानंतर मी WD-40 नंतर मायक्रोफायबर क्लोथने क्लीन करून घेतलं आहे पूर्ण टोटली सर्व. आता तुम्ही बघू शकता एवढी क्लीन नाही झाली आहे पण थोडीफार तरी क्लीन झाली आहे, बघू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे प्रेशर वॉटर नाही आहे, त्याने जर आपण केलं असतं तर मग पूर्णपणे क्लीन झाली असती. तरी पण थोड्या प्रकारे क्लीन झाली आहे. जो फ्रंट सॉकेट होता तो पण क्लीन करून घेतला आहे. बघा मगाशी ज्या प्रकारे त्याला डस्ट होती ती सर्व मी क्लीन केली आहे आणि तो आता इथे आपण लावू. आता आपण चेन लुब्रिकेट करून घेऊया. इंजिन चालू न करता आपल्याला लुब्रिकेट करायचं आहे. तुम्ही तुमच्या हाताने टायर फिरून पूर्णपणे लुब्रिकेशन करून घ्या. एव्हरी 500 किलोमीटर नंतर तुम्हाला लुब्रिकेट करणं आवश्यक आहे, कारण चेन ड्राय पडते. तसंच हा असा जो लेअर आहे ना तो यायला पाहिजे. त्यावरून तुम्हाला समजून जाईल की हे आपले. सो फायनली आपण चेन क्लीन आणि लुब्रिकेशन करून झालेलं आहे. आणि ही प्रोसेस क्लीन करण्याची जी प्रोसेस आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्सबरोबर. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर या चॅनलला लाईक केलं नसेल, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही मला इंस्टाग्रामवर फॉलो केलं नसेल तर हा माझा इंस्टाग्राम ID आहे, तुम्ही नक्की विजिट करा आणि फॉलो करा. सो अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. सो आजच्या दिवसापुरती एवढंच. राईड सेफ अँड वेअर अ हेल्मेट.